एसिड्स क्लोराइड ब्रोमाइड एंड आयोडाइड साइड्स अशा प्रकार पैला तो एक्सपेरिमेंट तो पैला एक्सपेरिमेंट ये ऐपरेटस जे है कि सर्वसाधारणपने अपने जे कहीं साहित्य लगते साहित्य दिल अपने टेस्ट ट्यूब है ज्यादा टेस्ट ट्यूब स्टैंड है प्रॉपर कहीं तरीके अंदा नहीं बीकर मात्र अपने ज्यादा आने का केमिकल्स जे हैं तो केमिकल्स मे ठिका अपने कहीं सिल्वर नाइट्रेट कहीं त्याच्यानंतर ती पुढची आपल्याला लागते तर त्या ठिकाणी या त्या ठिकाणी माझ्या हातामध्ये आहे तर ती सिल्वर ब्रोमाइड आहे. त्याच्यानंतर हे जे आहे तर ते पोटॅशियम आयोडाइड आहे आणि पुढे आपल्याला त्या ठिकाणी अजून एक त्या ठिकाणी असणार लागते तर ते आहे पोटॅशियम ब्रोमाइड. तर सर्वसाधारणपणे अशा प्रकारचे असणारे काही केमिकल्स जे आहेत तर ते केमिकल्स आपण त्या ठिकाणी आता याच्यापैकी असणारे जे काही सोल्युशन जे आहेत तर ते सोल्युशन्स आपल्याला त्या ठिकाणी तयार करायची. आता ही तयार करत असताना थोडंसं असणार जे काही मटेरियल जे आहे तर ते मटेरियल त्या ठिकाणी द्यायचे. उदाहरणार्थ पहिलं सर्वसाधारणपणे सोल्युशन सोडियम क्लोराईडचे त्या ठिकाणी तयार करते द्रावण थोडंसं त्या ठिकाणी असणार ते द्रावण जे आहे तर ते द्रावण मी त्या ठिकाणी तयार जेवढे मला लागते एकच टेस्ट मी त्या ठिकाणी घेणार आहे आणि तेवढंच मी त्या ठिकाणी उदाहरणार्थ त्या ठिकाणी असणार जे काही टेस्ट ट्यूब जे आहे तर त्या टेस्ट ट्यूबमध्ये मी या ठिकाणी पोटॅशियम क्लोराईड म्हणजे पोटॅशियम क्लोराईडमध्ये आपल्याला थोडंसं असणार ते काही पाणी जे आहे तर ते पाणी त्या ठिकाणी आपल्याला टाकायचे. तर अशा पद्धतीने असणार ते पोटॅशियम क्लोराईड जे आहे तर त्या पोटॅशियम क्लोराईडमध्ये थोडंसं त्या ठिकाणी असणार ते पाणी जे आहे पाणी त्या ठिकाणी त्याचं असणार ते काही पोटॅशियम क्लोराईड जे आहे तर त्या पोटॅशियम क्लोराईडचं मी ॲक्विएस अशा प्रकारचं असणार ते काही द्रावण जे आहे तर ते द्रावण फक्त मी सध्या तयार करून ठेवते. अशा पद्धतीने मला दुसरं असणार जे काही द्रावण जे आहे तर ते द्रावण त्या ठिकाणी तयार करायचं तर ते पोटॅशियम ब्रोमाइडचं मला त्या ठिकाणी करायचं पोटॅशियम ब्रोमाइड थोडंसं एकदम सॅम्पल जो आहे तर तो सॅम्पल अतिशय थोडासा त्या ठिकाणी घ्यायचा आहे. फुकट दिसते म्हणून काही जास्त घेऊ नका. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी थोडंसं त्या ठिकाणी पाणी जे आहे तर ते पाणी टाकून त्या ठिकाणी पोटॅशियम ब्रोमाइड जे आहे तर त्या पोटॅशियम ब्रोमाइडचं असतं जे काही जली अशा प्रकारचं द्रावण जे आहे तर ते द्रावण मी त्या ठिकाणी तयार करतो. त्याच्यानंतर तिसरं द्रावण आपल्याला त्या ठिकाणी तयार करायचं तर ते आहे पोटॅशियम ब्रोमाइड. पोटॅशियम ब्रोमाइड जे आहे तर पोटॅशियम ब्रोमाइडचे त्या ठिकाणी द्रावण जे आहे तर ते द्रावण त्या ठिकाणी तयार करतो. पोटॅशियम ब्रोमाइड तुम्हाला वाटते एकदा केलेली असली राहिली तर ते पोटॅशियम आयोडाईड जे आहे तर ते पोटॅशियम आयोडाईडचं करायचे. दिसायला तिन्ही सारखेच दिसतात व्हाईट रंगाचे आहेत क्रिस्टल आहे नाही कलरलेस आहे म्हणून ते पाहून घ्यायचे नेमकं कोणतं आहे. असं पोटॅशियम आयोडाईड जे आहे तर ते आयोडाईडचं मी द्रावण जे आहे तर ते द्रावण मी तयार जी तीन द्रावण मी त्या ठिकाणी तयार केली तिथे लक्षात कसलं आहे पोटॅशियम आयोडाईड जे आहे तर ते पोटॅशियम आयोडाईडचे द्रावण अशी तीन द्रावण मी त्या ठिकाणी तयार. आता प्रत्येक असणारे काही टेस्ट ट्यूब जे आहे प्रत्येक टेस्ट ट्यूब म्हणजे पहिली टेस्ट ट्यूब आपली आहे तर ती पोटॅशियम क्लोराईडची आहे दुसरी आहे तर ती पोटॅशियम ब्रोमाइडची आहे आणि तिसरी आहे तर ती पोटॅशियम आयोडाईडची. या प्रत्येकामध्ये काय करायचं आपल्याला सिल्वर नायट्रेट जे आहे तर ते सिल्वर नायट्रेट त्या ठिकाणी मोजायचे. सिल्वर नायट्रेट आहे आपल्याकडं अतिशय कॉस्टली आहे एका टेस्ट ट्यूबमध्ये थोडंसं त्या ठिकाणी असतं तर ते सिल्वर नायट्रेट जे आहे तर ते सिल्वर नायट्रेट त्या ठिकाणी अगोदरच पहिलं ओपन त्या ठिकाणी आता पहिली असतं की काही सोल्युशन जे आहे तर ते सोल्युशन आपलं त्या ठिकाणी पोटॅशियम क्लोराईडचं आहे. पोटॅशियम क्लोराईडमध्ये सिल्वर नायट्रेट जे आहे तर ते ओतणार प्रॉपरचा वापर करायचा पण माझ्याकडे सध्या प्रॉपर नाही मी थोडंसं याच्यामध्ये टाकते. टाकल्यानंतर कोणता रंग त्या ठिकाणी येतो इथे त्या ठिकाणी पाहिजे
आता ऑनलाइन वाली दिसते की नाही नंतर कलर चेंज मध्ये तुमचे लक्ष आहे थोडंस मी त्या ठिकाणी टाकतोय टाकत असताना काळजीपूर्वक टाका अशा प्रकारचा त्या ठिकाणी आपल्याला सर्वसाधारणपणे व्हाईट पीपीटी जी आहे तर ती व्हाईट पीपीटी त्या ठिकाणी येते असं एक जण कशामध्ये झाले तर या ठिकाणी पोटॅशियम क्लोराईड आणि सिल्वर नायट्रेट दोघांची रासायनिक अभिक्रिया होते पोटॅशियम नायट्रेट तयार होता दिसते आणि सिल्वर क्लोराईड दॅट इज व्हाईट पीपीटी ऑफ सिल्वर क्लोराईड आहे तर सिल्वर क्लोराईडची पांढऱ्या रंगाची असताना काय औषध जे आहे तर औषध त्या ठिकाणी तयार झालेलं असं पहिला एक पहिली टेस्ट दुसरी असणार जे काही सोल्युशन जे आहे तर त्या दुसऱ्या सोल्युशनमध्ये आपलं पोटॅशियम क्रोमाइड याच्यामध्ये पुन्हा काय करायचं आपल्याला सिल्वर नायट्रेट द्यायचं सिल्वर नायट्रेट टाकते नेमका काय डिफरन्स आहे ते अतिशय मायन्यूट अशा प्रकारचे असणार जे काही डिफरन्स जे आहे तर ते डिफरन्स आपल्याच्या इथून दिसतात ही सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी लाईट येलो म्हणते काय म्हणते लाईट अतिशय फेंट रंग आहे म्हणजे सर्वसाधारणपणे लाईट येलो फिकट अशा प्रकारचा पिवळा रंग त्या ठिकाणी आता कसा येतो तर आपण तिघांची शेवटी कम्पॅरिझन जे आहे ती कम्पॅरिझन करणार आहे आणि त्यावेळेला आपल्या लक्षात येईल ही लाईट येलो आहे की नाही ते आपल्याला नंतर जे सर्वसाधारणपणे दुसरे असणारे जी काही टेस्ट जे आहे तर त्याच्यामध्ये पोटॅशियम क्रोमाइड सिल्वर नायट्रेट त्या ठिकाणी घेतले पुन्हा आपल्याला त्या ठिकाणी पोटॅशियम नायट्रेट मिळाले आणि सिल्वर क्रोमाइड म्हणजे लाईट येलो पीपीटी ऑफ सिल्वर क्रोमाइड त्या ठिकाणी पिवळ्या रंगाची सर्वसाधारणपणे आपल्याला फिकट पिवळ्या रंगाची असणारे जे काही अवशेष जे आहेत ते अवशेष त्या ठिकाणी काढले त्याच्यानंतरची तिसरी असणारी जी काही टेस्ट जी आहे तर त्या तिसऱ्या टेस्टमध्ये आपल्या लक्ष येत नसते की आपण याच्यामध्ये पोटॅशियम आयोडाईड आहे पोटॅशियम आयोडाईडमध्ये पुन्हा सिल्वर नायट्रेट जे आहे तर ते सिल्वर नायट्रेट आपल्याला ठिकाणी टाकायचे याच्यापासून पुन्हा आपल्याला कॉमन अशा प्रकारचं पोटॅशियम नायट्रेट होतं दिसते आणि सिल्वर आयोडाईड हेच आपल्याला ब्राईट येलो पीपीटी ऑफ आयोडाईड मग अशी काय म्हटली लाईट आता मात्र काय आहे ब्राईट आहे म्हणजे थोडीशी त्या ठिकाणी पिवळ्या अशा रंगाची त्या ठिकाणी पीपीटी जी आहे तर ती पीपीटी आपल्याला त्या ठिकाणी दिसायला जवळ असतील तर त्यांच्या दिसे ब्राईट काय सांगितलं येल पुन्हा थोडंसं मी अजून ओळखतोय म्हणजे तुमच्या लक्षात येईल बरोबर त्या ठिकाणी ओळखल्यानंतर आपल्याला ब्राईट येलो रंगाची असते पीपीटी जी आहे तर ती पीपीटी त्या ठिकाणी काय आहे म्हणजे अशा प्रकारचे तीन असणारे जे काही आपल्याला पीपीटी जी आहे तर त्या तीन पीपीटी त्या ठिकाणी आता तिन्हीच्या तिन्ही माझ्या हातामध्ये आहे आणि मग आपल्याला कम्पॅरिझन त्या ठिकाणी करायची की सर्वसाधारणपणे तुमच्याकडे जर डोळे जर तुमचे जर चांगले जर असतील ते समोर असतील तर त्यांना दिसेल ही जी आहे तर ती व्हाईट दिसते त्याच्यानंतर या दोघांचा आपल्याला फरक पाहिजे येलो आहे दोन्हीच्या दोन्ही परंतु ही लाईट येलो आहे आणि या ठिकाणी ब्राईट येलो म्हणजे अशा प्रकारच्या तीन असणारे जे काही टेस्ट मिळाले खूप काही मिळते दिसत असेल तर पहा ऑनलाईनवाले तुम्हाला नेमकं काय दिसते तुमचं तुम्हाला माहिती या ठिकाणी ही जी आहे तर त्या ठिकाणी व्हाईट अशा प्रकारची पीपीटी दिसते त्याच्यानंतर ही जी आहे तर त्या ठिकाणी लाईट येलो त्या ठिकाणी ही जी माझ्या हातामध्ये आहे तर त्या ठिकाणी ब्राईट येलो रंगाची असणारी काही पीपीटी जी आहे तर ती पीपीटी आपल्याला त्या ठिकाणी काय होती दिसून येते आता याच्यावरून आपल्याला असणार काही इन्फरन्स जो आहे तर तो इन्फरन्स त्या ठिकाणी नाही तिन्हीच्या तिन्ही असणारे काही केमिकल रिॲक्शन जे आहे तर त्या केमिकल रिॲक्शन्स आपण त्या ठिकाणी लिहिलेलं आहे तर याच्यावरून इन्फरन्स जो आहे तर तो इन्फरन्स आपल्याला करायचा आता पहिला इन्फरन्स सांगितलं की हॅलाइड सायन्स दॅट इज क्लोराईड ब्रोमाइड अँड आयोडाइड्स आर प्रिसिपिटेटेड इन द आल अबाउट थ्री रिॲक्शन प्रत्येक याच्यामध्ये आपल्या लक्ष द्यायचं असते याच्यामध्ये क्लोराईड त्या ठिकाणी काय झालेलं प्रिसिपिटेट क्लोराईड सायन्स इथे त्या ठिकाणी ब्रोमाइड सायन्स जे काही झालं काही आयोडाईडचं त्या ठिकाणी असणारा काही अवशेप जो आहे तर तो अवशेप आपल्याला त्या ठिकाणी मिळालेला आहे इन द अभव एक्सपेरिमेंट डिपेंडिंग ऑन द कलर ऑफ द प्रिसिपिटेट प्रेझेन्स ऑफ क्लोराईड ब्रोमाइड अँड आयोडाईड्स इन द गिवन सोल्युशन ऑफ
त्याला रंग नेमका कोणता आहे, पांढरा रंग जर त्या ठिकाणी येत असेल तर पांढरा रंग असेल तर ते असताना काही हायलाइट्स फ्लोराईड करेल. त्याच्यानंतर लाईट येलो पीपीटी जर त्या ठिकाणी येत असेल तर लाईट येलो पीपीटी येत असेल तर त्याच्यामध्ये ब्रोमाइड जे आहे तर त्या ब्रोमाइडचं अस्तित्व असेल. त्याच्यानंतर त्या ठिकाणी ब्राईट येलो जे आहे तर ती ब्राईट येलो पीपीटी जर येत असेल तर त्याच्यामध्ये काय म्हणजे आपल्याला सिल म्हणजे काय आयोडाईड जे आहे तर ते आयोडाईडचं असतील, ते काही प्रेझेंट जे आहे तर ते प्रेझेंट आहे. Therefore, elements of the halogen group in the periodic table show similar pattern. याच्यामध्ये प्रत्येकाच्या याच्यामध्ये आपल्या लक्षात येत आहे की पहिला असतो प्रत्येकामध्ये त्या ठिकाणी पोटॅशियम नायट्रेट जे आहे तर ते पोटॅशियम नायट्रेट. त्याच्यानंतर सिल्वर क्लोराईड, सिल्वर ब्रोमाइड, सिल्वर आहे अशा प्रकारच्या सिम्युलर असलेल्या काही प्रॉपर्टीज ज्या आहेत त्या प्रॉपर्टीज काय असतात तर या ठिकाणी त्या होतात. म्हणजे अशा प्रकारचं प्रॅक्टिकलला बोर्डाच्या प्रॅक्टिकलला आपल्याला एक्सपेरिमेंट त्या ठिकाणी करायचं आहे. एवढाच प्रयोग आपण या ठिकाणी पाहणार आहे. पुढचा प्रयोग पुढच्या वेळेला आपण पाहूया. ओके.